गोमंतक मराठी अकादमी ही गोमंतकातील मराठीची शिखर संस्था आहे. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात काल आमची बैठक संपन्न झाली. सरकार दरबारी आणि सगळीचकडे मराठीवरती अन्याय होऊन राहिला आहे. तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, मराठीची काम करण्यासाठी ही संस्था काम करते. तुम्हाला माहीत असेलच, जवळजवळ आता संस्थेला आमच्या 30 वर्ष झाली आणि कितीतरी नवीन लेखकांची पुस्तकं आम्ही प्रकाशित केली. कवींची पुस्तकं प्रकाशित केली आम्ही. आणि तुम्हालाही माहीत असेल, आपले आजचे मुख्यमंत्री आहेत. आमच्या गोमंतक मराठी अकादमीची 71 संस्कार केंद्र गोवाभर पसरली होती आणि साखळी संस्कार केंद्राचा अध्यक्ष आमचे स्वतः प्रमोद सावंत हे मुख्यमंत्री ते अध्यक्ष होते. आणि असं असूनही एक मोठं राजकारण झालं आणि त्याच्यात आमचं अनुदान बंद केलं गेलं. गेली 10 वर्ष अनुदान बंद आहे. त्यामुळे सगळी कामं थंडावली होती. पण आता आम्ही गेली 5-6 वर्ष परत एकदा मराठी अकादमीला एक नवीन रूप देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघितलं तर बरंच आम्ही अकादमीवरती पैसे खर्च केले. लोकांकडून देणगी घेतली. सरकारचं अनुदान बंद होऊन जवळजवळ 12 वर्ष झाली आहे. सरकारला आमची विनंती आहे की जसे ते कोकणी राजभाषेला भरपूर पैसे खर्च करतात, तसे आमचं जे बंद केलं गेलेलं अनुदान तुम्ही परत सुरू करावं अशी आमची इच्छा आहे. आता गेले बघा 5-6 वर्ष तुम्ही बघितलं आहेत, अकादमीचं रूपच बदललं आहे. आता दर महिन्याला आमचे कार्यक्रम सुरू आहेत. आम्ही पुस्तक चर्चा घडवून आणतो चांगल्या लेखकांची. आणि आमचं पुढचं वर्षभर आम्ही महिन्याला एकच कार्यक्रम करतो पुस्तक चर्चेवरती. तर पुढचे वर्षभर कार्यक्रम आमचे बुक आहेत. तर मराठीला गोमंतकातून हद्दपार करणं तेवढं सोपं नाही आहे ते. इथं मुघलांचं राज्य होतं, इथं कन्नड शासित राजाने राज्य केलं, इथं पोर्तुगीजांनी आमच्यावर 450 वर्ष राज्य केलं. आणि एवढं सगळं असूनही आता सगळं कोकणीकरण, ही कोकणी कसं आहे, ही कोकणी एक बहुजन समाजाची कोकणीला राजभाषा केली नाही. एक विशिष्ट लोकांनी आपल्या बोलीभाषेला प्रचंड भानगडी करून त्यांनी राजभाषा केलेली आहे. तर सांगायचं म्हणजे एक कुठलीही भाषा प्रमाण भाषा होण्यासाठी त्या भाषेत प्रचंड लेखन व्हावं लागतं. त्या भाषेत प्रचंड साहित्य निर्माण करावं लागतं. पण हे सगळं न करता साहित्य अकादमी दिल्लीतून या भाषेला मान्यता घेतली गेली. तसेच मोठ्या भानगडी करून भारतीय घटनेच्या 8व्या परिशिष्टात पण ती भाषा सामील करून घेतली गेली. तुम्ही आज जर बारकाईने बघितलं तर करोडो रुपया खर्च करून आज 40 वर्षांनी 1987 ते आज 37 वर्ष झाली, त्यांच्याकडे एक दैनिक चालत नाही त्यांच्याकडे. अरे एक दैनिक जर चालत नसेल तर तुम्ही कशा आधारे तुम्ही जे काय हेतू साध्य करण्याचा प्रयत्न केला आहे तो तुमच्याकडे जर होत नसेल तर मला तरी असं वाटतं की मराठी भाषा जगली तरच ही कोकणी भाषा जगेल. आणि माझ्या लोकांना पण आव्हान आहे, आज सगळीकडे तुमच्या देवस्थानच्या सगळ्या पावत्या वगैरे सगळ्या मराठीत छापल्या जातात, पण तो तिथं बसलेला माणूस जो असतो तो पैसे वगैरे स्वीकारतो, तो इंग्रजी अक्षरात त्यांची नावं लिहितो, आकडे पण इंग्रजी अक्षरात घालतो. देवस्थानचे सगळे व्यवहार पहिलेपासून मराठीतच होत होते, ते आता पण तसेच व्हायला पाहिजे. ही अशी माझी तमाम गोमंतकाकडे विनंती आहे. तसं बघायला गेलं तर 40 वर्षापूर्वी फक्त 2 गोमंतकात वर्तमानपत्र वाचली जात होती. आज 2ची 10 वर्तमानपत्र झाली. रोज कुठे ना कुठे मराठीचे कार्यक्रम होत असतात. लोक नवीन लेखक पुस्तकं लिहितात. मराठीचं भरपूर काम चालू आहे. तशी मराठी ही लोकाश्रयावर जगत आहे. ह्या विरुद्ध कोकणी भाषा मला तरी वाटतं की ती जर आज बहुजन समाजाची ती भाषा जर असती तर बहुजन समाजाने ते भाषेला मान्य केलं असतं. तर माझी सरकारकडे विनंती आहे, झालं गेलं सगळं विसरून आम्ही जायला तयार आहोत.
आम्ही कोकणीला तुम्ही काय केलं ते करा, तुम्हाला किती पैसे खर्च करायचे करा, पण आमच्या मराठीवरती असा अन्याय करू नका. अजूनही तळागाळात मराठी आहे म्हणून ही मराठी सगळीकडे फोफावून राहिली आहे. आणि तुम्ही मराठीच्या विरुद्ध जाल तर खबरदार. आता तुम्ही बघितलं आहे तर विजय सरदेसाईंनी फक्त सुदीन ढवळीकरला कोकणीत बोला म्हणून सांगितलं. कुठली मराठी त्यांनी असं म्हटल्यानंतर पूर्ण गोमंतकात त्याचे आवाज गोमंतकीय लोकांनी आवाज दाखवला आपला. मराठी काय आहे ते लोकांना दाखवून दिलेलं आहे. तर माझी विनंती सरकारकडे आहे की गोमंतक मराठी अकादमीचं तुम्ही जे अनुदान जे बंद केलं आहे ते अनुदान परत पूर्ववत सुरू करा आणि आम्हाला मराठीचं आमचं काम जे आहे ते आम्हाला सगळ्या तळागाळात सगळ्या लोकांकडे आम्हाला पोचवण्यासाठी मदत करा, अशी माझी ह्या बहुजन समाजाच्या नेतृत्वाकडे प्रमोद सावंतकडे विनंती आहे. तुम्ही स्वतः आमच्या एका संस्कार केंद्राचे अध्यक्ष होतात. ह्या गोमंतक मराठी अकादमीची 71 संस्कार केंद्र होती. ते मनोहर पर्रिकरने आमचं अनुदान बंद करून फार मोठं पाप केलं आहे. त्या पापाची तुम्ही क्षमा याचना करण्यासाठी परत गोमंतक मराठी अकादमीचं अनुदान सुरू करा. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.